गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी मतदानाचा हक्क बजावला। योगेश कदम यांनी सपत्नीक जाऊन मतदान केंद्रावर मतदान केलेलं आहे। ही ग्रामीण भागाचा पाया मजबूत करणारी निवडणूक असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे। तर मतदारांनी मतदान करावं असं आवाहन सुद्धा योगेश कदम यांनी केलेलं आहे। थोड़ा हाथ मारे प्लीज। थोड़ा हाथ। तर योगेश कदम यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि मतदारांना सुद्धा त्यांनी मतदान करण्याचं आवाहन केलेलं आहे। गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी मतदानाचा हक्क बजावलाय। सपत्नीक त्यांनी मतदान केले। ही ग्रामीण भागाचा पाया मजबूत करणारी निवडणूक असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे।